माझं नाव भीमराव विश्वनाथ निक्काम, राहणार अंधानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर। एक महिना 10 दिवसापूर्वी माझ्या मुलीनं खेळता खेळता चावी पोटामध्ये चालल्या गेली होती। तर ती चावी काढत, त्या चावीसाठी मी भरपूर प्रयत्न केले। गावातील डॉक्टरचं मार्गदर्शन घेतलं, त्यानं सांगितलं चाळीसगाव डॉक्टरचं मार्गदर्शन घेतलं। ते म्हणे टॉयलेटवाटी निघून जाईल, पण ती काही निघाली। 1 महिना 10 दिवस झाले। मी छत्रपती संभाजीनगरला पण गेलो, एमजेमला दाखवलं। त्याच्यानंतर त्यांना पण मार्गदर्शन केलं का चला बा ती टॉयलेटवाटी निघून जाईल, ऑपरेशन करायची गरज नाही तुम्हाला। त्याच्यानंतर पण दिवस चढत गेले। मी पुन्हा हेडगेवरला गेलो, हेडगेवरला पण बघितलं, त्याने पण सांगितलं टॉयलेटवाटी निघून जाईल, पण ती काही निघली नाही। मग आमच्या गावातले सचिन तुपे यांच्या या सरांना मला नाशिकचा ऑर्डर दिला। नाशिकच्या डॉक्टरसोबत कॉन्टॅक्ट केला, त्याने सांगितलं तुम्ही चाळीसगावला जा, प्लेन सिटी स्कॅन करून आम्हाला रिपोर्ट पाठवा, मग आम्ही मार्गदर्शन करू। मग सिटी स्कॅन केल्यानंतर रिपोर्ट आले, त्यानं सांगितलं मग तुम्ही नाशिकला येऊन आम्हाला भेटा। मग आम्ही नाशिकला गेलो, सोहन जोशी सरांना भेटून त्यानं आम्हाला कमीत कमी दुर्बीणद्वारा कमीत कमी खर्चामध्ये आम्हाला चावी काढून द्यावं। भूल देताना आमचं काम काय केलं?